दिनविशेष 16 जानेवारी 1681 छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक. स्वराज्याला दुसरे छत्रपती धाकलेधनी लाभले. संभाजी महाराज म्हणजे महाराष्ट्राचा स्वाभिमान. शिवराय आणि सईबाई आईसाहेब यांचे थोरले चिरंजीव. स्वराज्याभिषेक समय घोषित झालेले युवराज. स्वराज्याचे उत्तराधिकारी. कर्तृत्व आणि पराक्रम रक्तातूनच चालत आलेला. माघ शुद्ध सप्तमी शके 1602 रौद्रनाम संवत्सर दिनांक 16 जानेवारी 1681 संभाजीराजांचा विधियुक्त राज्याभिषेक झाला व ते मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती आणि जनतेचे धाकलेधनी झाले. छत्रपती संभाजी महाराजांची राजमुद्रा. सर्व शिवशंभू पाईकांना शंभू राज्याभिषेक दिनाच्या शुभेच्छा. जय शिवराय.